नमस्ते सर्वांना. आता तुम्ही बघा इकडे काजल आहे आणि इकडे मम्मी आहे. तर आपण मम्मी आता कुठे चाललो आहे? आम्ही दोघं रूम बघायला है ना. आमच्या जवळच एक नवीन बनलेला आहे फ्लॅट आहे. तर ते बघतो आम्ही कसं आहे आणि काय काय सोसायटी म्हणजे कशी सोसायटी ते बघणार. रिक्षाने जाणार, रिक्षाने येणार, जवळपास आहे. तर तुम्ही सुद्धा बघा ते फ्लॅट. तुम्हाला पण आवडतो का बघा. तर आज आम्हाला कोण घर दाखवणार आहे, फ्लॅट कोण दाखवणार आहे? स्विमिंग पूल आवडला का? नमस्ते सर्वांना. नमस्ते. आज पण एकदम टायमिंगवर दोघांनी म्हणलेलं आहे. बघा प्रॉपर्टीला जाऊन आलो. तुम्हाला आवडलं ते स्विमिंग पूल एरिया बिल्डिंग्स कशी होती. पण कसं आम्ही एका जिकडे राहणारे होते ते ओळखीचे होते. तर त्यांच्याकडे का गेलो कारण ओळखीच्या माणसांकडून कसं ग्रुप असतो, ओनर्स ग्रुप असतं, मग विंग वाईज ग्रुप असतं किंवा रेसिडेन्शियल ग्रुप्स असतं. तशा ग्रुप्सकडून जर आपण घेतलं तर कसं आपल्याला ब्रोकरेज म्हणजे एजंटला काय पैसे द्यावे नाही लागत. तर अशा वेने पण आम्ही ट्राय करतोय. ज्या सोसायटीमध्ये आम्ही व्हिजिट करतो आहे तिकडे आम्ही असं ट्राय करतो की कोणतरी ओनर मिळू दे. म्हणून आम्ही तुमच्याकडे पण कमेंट्स आणि व्हिडिओ थ्रू आम्हाला कमेंट्स आणि मेल येतात ना, त्यावरून आम्हाला माहिती कळते की प्रत्येक सोसायटीमध्ये आपले कुठे ना कुठे सबस्क्रायबर्स आहेत. त्यांना मी आता थोड्या दिवसांनी ट्राय करेल कॉन्टॅक्ट करायचं. म्हणजे तुमच्याकडे कसं ओनर ग्रुप असेल तुम्ही डायरेक्ट आम्हाला सांगू शकता. ह्याच्यातमध्ये एजंटचे पैसे वाचतील. दुसरं, समजा फ्लॅट आपल्याला आवडला, आपण आता सर्व बघितले, आपण वरच्या साईडचे पण बघितले आणि आपण न्यू बोलतात ना पनवेल साईडचे पण आपण आणि नवी मुंबई साईडचे पण आपण बघतोच आहे. समजा आपल्याला फ्लॅट आवडला मम्मी, तर आपण कधी मूव्ह होणार इकडून? आता हा जुलै मंथ चालू आहे, तर कधी मूव्ह होणार तिकडे? गणपतीला. गणपती कोणत्या महिन्यात आहेत? नाही, गणपतीच्या आधीच जाणार आपण, ऑगस्ट मध्ये. म्हणजे पुढच्या महिन्यात आता पुढच्या महिन्यात. म्हणजे तुम्हाला नक्कीच ऑगस्ट मध्ये तुम्हाला दिसणार आहे. कारण आम्ही या गोष्टीसाठी खूप सिरियस आहे. असं नाही की बघतोय टाळतोय असं नाही. पूर्ण दिवस आमचा त्याच्यामध्ये जातो. काजल रात्री ना आता रील्स बघत बसली. बोललो काय रील्स बोलते दिवसभर, ते रूम बूम बघून ना डोकं एकदम हे झालं. म्हणजे सारखं ह्या ऍप मध्ये जा, इथे जा, तिथे जा, असंच चालू आहे. खरं एक टास्क आहे आणि एक रिस्पॉन्सिबल टास्क आहे की प्रत्येक गोष्टी बघून घ्यावी. जसं ईस्ट फेसिंग घ्यावं, अजून हे पाहिजे सर्व म्हणजे दिल असल्यामुळे सर्व कव्हरअप पाहिजे. अजून खूप काय सांगितलं. तसं अजून एक माहिती पडलं की जर तुमच्या सिलिंगची हाईट असेल चांगली तर अजून कम्फर्टेबल वाटतं आणि रूम मोठे वाटतात. अजून असं पण सांगितलं की कमीत कमी तुमच्या किचनला चांगला बनवलेला असला पाहिजे. बरोबर. थोडा ऍडव्हान्स पाहिजे, मॉड्युलर किचन हवा तुमच्यासाठी, कारण आपल्या फील्डसाठी चांगलं आहे ते. हे पण आम्हाला चांगली आयडिया वाटली की नेक्स्ट टाइम आम्ही जर कुठच्या सोसायटीला व्हिजिट करतोय तर एजंट असेल ऑब्व्हियसली आम्ही त्यांना हेच गोष्टी सांगणार, पहिले सांगणार. हा, ते म्हणले की ईस्ट साईडच घ्या, बाकीच्या साईड फेसिंग घेऊ नका, म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे. ते हेही म्हणाले की रूम नंबर तुम्ही चेक करू शकतात. असे वेगवेगळे म्हणजे बोलतात ना, असे सर्व आयडियाज तुमच्याकडून आम्हाला मिळाले. तर ते आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही खूप सिरियस आहे आणि खूप काय बघतोय वेगवेगळं. सर्वात आधी तर प्लॅन बनवतोय, कारण प्रत्येक ठिकाणी एकदा गेलो की तर 2 वर्ष लागेल सर्वीकडे फिरायला. बरोबर. तर प्लॅन करतोय आणि एका दिवशीच बाहेर निघणार आणि लाईनीतून सर्व टार्गेट करणार एक प्रॉपर्टीज. तुला काय म्हणायचंय? तुला काय म्हणायचंय? काय म्हणणार तू? बघणार तेच मी करणार. अचानक स्टॉप झालो ना, नाही तर माझ्या माइंड मध्ये रिकॉल होत राहिलं. थोडी हे झाली तर एकदाच मिळू दे रूम, असं झालंय छान एकदम. हा, परत तुमच्या कमेंट्सला, ईमेल्सला एक माझ्याकडून लाईक, कारण तुम्ही आम्हाला नेहमी लाईक करताना, आम्ही तुम्हाला लाईक नाही करत, पण आम्ही म्हणू शकतो तुमच्यासाठी एक लाईक, कारण खूप हेल्पफुल कमेंट्स, हेल्पफुल ईमेल्स, त्यातून आम्हाला भरपूर आयडियाज मिळतात आहे. आयडिया म्हणजे माहिती पण तुम्ही चांगली देताय. आणि प्रत्येक जण कोणत्या सोसायटी रिकमेंड करतात तर मी गुगलवर जाऊन ती सोसायटीज बघतो आहे आणि तिकडे जाऊन रेंट सुद्धा माहिती पडतं आपल्याला की बाबा आपल्या बजेटमध्ये आहे की नाही.
असंही माहिती पडते. पण मला एवढं समजलं की जेवढ्या ठाण्याच्या पुढे जाणार किंवा जेवढं डोंबिवली कल्याण असे ह्या साईडला जात जाणार तेवढे रेंट कमी, कमी आहे. आणि ह्या साईडला जेवढं पनवेलकडे जात जाणार तेवढं रेंट कमी. बाकी सेंट्रल लाईन आपली आहे ती मजबूती आहेच. तर खूप छान वाटलं. अजून जर तुम्हाला काय आयडियाज किंवा असं, आता थोड्या दिवसांनी माझे व्हिजिट चालू होतील प्रत्येक एरियामध्ये जिकडे आम्ही शॉर्टलिस्ट केलं आहे. तर तुमच्याकडे काही आयडियाज असतील, अजून काय आयडियाज असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा मेल करा. अजून काय आपलं मम्मी? अजून काय तू म्हणतो आपले सबस्क्रायबर आपल्याला फ्री देत नाही रूम राहायला. हा, पण त्यांचे असले पाहिजे ना असे 5-6 तेच रूम, ना. तर ते फ्री देतील. अजून एक गंमत, अजून एक अशी गोष्ट आम्ही करणार आहे की मम्मीचा आता 1 आठवड्यानंतर व्हिजिट आहे, मंथली व्हिजिट जो तो आता मम्मीला ऑलमोस्ट 2रा महिना होणार ना व्यवस्थित, तर 1.5 महिना होणार सॉरी. तर त्याचा व्हिजिट आहे. तिकडे जाऊन डॉक्टरांना पण आम्ही विचारणार की असे आम्ही लोकेशन सिलेक्ट केलेले आहेत, तर तुमच्याप्रमाणे तुम्ही तिकडे व्हिजिट करता का, किंवा कोणते चांगले डॉक्टर्स तुमच्या ओळखीचे तिकडे आहेत का, हे विचारून घेणार. म्हणजे कसं आपलं एक माइंडमधून ते निघून जाईल. असं नाही की तिकडनं इकडे जायला पाहिजे किंवा इकडनं इकडे जायला पाहिजे. तिकडे पण बघा, माणसं जर पनवेलला राहतात आहे किंवा माणसं जर कल्याणला राहतात तर तिकडे पण हॉस्पिटल आहेतच चांगले, सगळीकडे सर्वीकडे चांगले आहेत. हॉस्पिटल्स आहेत. मम्मीचा जिकडे उपचार होत होते ते तर मला माहितीच आहे, पण आपण सर्वीकडून बोलतात तिन्ही पॉईंटमध्ये आपण मी बघून घेणार आहे की कुठे चांगले हॉस्पिटल्स आहेत आणि किती इझिली अवेलेबल आहेत ते पण बघणार आहे. आणि आपली पण सुख सुविधा होते की नाही, रेल्वेपासून जवळ आहे की नाही, आणि व्हेजिटेबल मार्केट किंवा असे जे सुपर मार्ट्स आहेत ते जवळ आहे की नाही, हे सर्व गोष्टीची पण आम्ही बोलतात ना लक्ष ठेवणार आहे. आणि हे सर्व गोष्टी मला तुमच्या कमेंट्स थ्रूच माहिती पडले. बोलतात ना कलेक्टिव्ह कसं एक्सप्लोअर करायचं कोणती गोष्टी ना, हे मला कमेंट्स आणि मेल थ्रू माहिती पडले. मेल्समध्ये पण खूप हेल्प केली की प्रत्येकाने जे ओनर्स आहेत त्यांनी पण मला सेंड केले त्यांचे रूम्स. तर ईमेल जरी मी तुम्हाला ईमेलचे जर रिप्लाय नाही केले असेल तर थोड्या दिवसांनी मला जर त्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट असेल तुमच्या, त्याला मी मेल नक्कीच करणार आहे आणि तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून मी तिकडे व्हिजिट देणार आहे. तर अजून काय सांगायचं आहे? अजून काय सांगायचं म्हणजे अशी तुम्ही रोज चांगले चांगले कमेंटमध्ये चांगलं चांगलं बोला, वाचायला छान वाटतं. सजेशन द्या. जर तुम्हाला कोणत्या प्रॉपर्टी बद्दल नेगेटिव्ह माहिती असेल तर नेगेटिव्ह बोला, म्हणजे त्या प्रॉपर्टी पासून आपण लांब राहू. पहिलंच सांगा की ते तिकडे चांगलं नाही म्हणून. तर नक्कीच थोड्या दिवसांनी, आय गेस आता जुलैमध्ये संपायला येणार आहे, तर ऑगस्टच्या अर्ली ऑगस्टमध्ये तुम्हाला मम्मी तिकडे रिबिन कापताना दिसेलच नक्की. ऑगस्ट मध्ये शिफ्ट होणारच आम्ही. थोडंसं चेंज मम्मीला सुद्धा आणि आपल्या सर्वांना सुद्धा. तुम्हाला पण काहीतरी नवीन एक्सप्लोर करायला मिळेल तिकडे आमच्या थ्रू, आणि वेगवेगळे बोलतात ना तुम्हाला काहीतरी नवीन नवीन परत काहीतरी दिसेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. अजून काय सांगायचं नाही ना? आजच पाऊस गेलाय ना, 2 दिवस पाऊस खूप पडत होता त्याच्यामुळे जाता आलं नाही. हो, तरी पण आज चान्स घेतला, जरा पाऊस कमी झाल्या संध्याकाळी गेलेले. आणि आज माझी सर्दी पण एका दिवसात कमी झाली. 3 डोस हा एकदम व्यवस्थित. आता काय डोस घ्यायची गरज नाही वाटत आहे. तर मी पण आता रेडी आहे, पण कान बांधून जाणार मी. लय हवा सुटली होती तिकडे. तर अजून काय सांगायचं आहे? आपण आज कोणते पॉईंट मिस करतो त्यांना, म्हणजे परत कसं विचारायला, परत नेक्स्ट व्हिडिओची वाट नको बघायला परत. असं आता येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओ पासून तुम्हाला काहीतरी वेगळं दिसणार, हे आम्ही ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला दाखवणारच. पण आता काय अशा कन्व्हर्सेशनमध्ये काय सुटलं नाही पाहिजे. अजून काय आहे? नाही, त्यांनी चांगले आयडिया दिलेत, कुठल्या पद्धतीचा रूम घ्यायचा, कसं घ्यायचं, कुठच्या बाजूला, कुठच्या दिशेला, हे सर्व सांगितले आपल्याला. पॉइंट आहे ना, ते खूप आवडले. तरी सुद्धा मी माझे स्क्रीनशॉट चेक करून घेतो की मला अजून काय विचारायचं आहे किंवा काय सांगायचं असेल तर मला 1 मिनिट द्या. मी परत माझे स्क्रीनशॉट चेक केले. एक चांगली गोष्ट तुम्ही पण हे मला कन्वे करताय की जर फॉर एन एक्झाम्पल एक कोणतरी बांधणारे आहेत, त्यांचं सेम कन्स्ट्रक्शन दुसऱ्या एरियामध्ये कुठे आहे तेही तुम्ही मला सांगताय, तर ते चांगली वाटली. कारण मग कम्पेअर करता येतं कुठे आपलं बजेट आहे आणि कुठे सोसायटी, कुठे फॅसिलिटीज आहे, कुठे आपल्यासाठी चांगलं आहे, ते एक वाटलं चांगलं. आणि येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला नक्कीच काजलचा मंगळसूत्राची डिझाईन दिसणार आहे. तर ज्यांनी कमेंट केली होती त्यांनी परत कमेंट करू नका, तुम्हाला लगेच दिसणार आहे. मंगळसूत्राची डिझाईन पाहिजे, नक्कीच दिसणार. ते त्याचं टेन्शन तुम्ही घेऊच नका, ते आपल्या घरीच आहे, कुठे जात नाही आहे. आणि एक फन पॉईंट मी ॲड केला, ठीक आहे, त्यांनी परत कमेंट नाही केली होती. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि ह्या ज्या प्रोसेससाठी तुम्ही जशी हेल्प करताय तशी हेल्प करत राहा. आणि व्हिजिट मोस्टली मिस करणार मम्मी आणि काजलला नाही नेणार यावी.
नेलं तर नेल नाही तर नाही नेणार. जेव्हा ते फायनल लांब आहे ना खूप. जेव्हा कोणती गोष्टी फायनल होतील तेव्हा मी मम्मीला नक्कीच नेणार. जर मम्मीला नेतोय तर त्या गोष्ट म्हणजे त्या एरियामधले जे फ्लॅट्स किंवा काय ते रूम्स जे आम्हाला आवडले असेल तिकडेच मम्मीला नेणार. म्हणजे असं ट्रॅव्हलिंग नाही देणार. डायरेक्टली म्हणजे हां, तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही स्माईल करत राहा. आणि काय पाणी पित राहा. बाय बाय. बाय बाय. बाय.